व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर साम टीव्हीला सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राइब करा। आणि आताची ही मोठी बातमी आपण बघतोय, शुभांगी पाटील यांना शिवसेना पाठिंबा देणार आहे आणि शुभांगी पाटील या मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत। आताची ही मोठी बातमी आपण बघतोय, शुभांगी सत्यजित तांबे यांच्या अडचणी वाढवण्यासाठी शुभांगी पाटील यांना आता शिवसेनेने पाठिंबा द्यायचा ठरवलेले आहे। मातोश्रीवरती बैठक पार पडलेली आहे आणि शुभांगी पाटील या आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत। सध्या याबद्दलची अधिकची माहिती घेऊयात, रश्मी आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। रश्मी, शुभांगी पाटील यांना आता शिवसेना पाठिंबा देत आहे आणि तांबेंची कोंडी करायचा प्रयत्न दिसतोय। शुभांगी पाटील यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि शुभांगी पाटील यांना शिवसेना पाठिंबा जाहीर करण्याची शक्यता आहे, कारण मातोश्रीवर बैठक सुरू आहे नाशिक विधान परिषद निवडणुकीसाठी आणि या बैठकीला शुभांगी पाटील ज्या आहेत त्या मातोश्रीवर पोहोचलेल्या आहेत। ज्या चर्चा आहेत, आज सामनामधनं टीका करण्यात आली होती, संजय राऊत यांनी देखील सुतोवाच केलं होतं की ज्या पद्धतीने नाशिक विधान परिषद निवडणुकीमध्ये सुनील तांबेंना उमेदवारी दिली असता त्यांनी भरला आणि त्यांच्या मुलाने अपक्ष भरला, त्यामुळे सत्यजित तांबे यांना पाठिंबा शिवसेना देणार नाही। त्यामुळे आपण बघतो की नाशिक विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा भाग शिवसेना असली तरीही शुभांगी पाटील यांना शिवसेना जी आहे पाठिंबा देणार आहे। ही मातोश्रीवर बैठक सुरू आहे नाशिक विधान परिषद निवडणुकीबाबत, त्या बैठकीला शुभांगी पाटील पोहोचलेले आहे, त्यामुळे हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की शुभांगी पाटील यांना शिवसेना या पाठिंबा देऊ शकते। त्यामुळे सत्यजित तांबे यांची जी इच्छा होती की निवडणूक बिनविरोध व्हावी, महाविकास आघाडीच्या पक्षांकडनं ते पाठिंबा मागणार होते, भाजपाकडनं पाठिंबा मागणार होते, परंतु शिवसेनेने मात्र हे दाखवून दिले की शुभांगी पाटील यांना ते पाठिंबा देणार आहे। त्यामुळे सत्यजित तांबे यांची ही लढाई कशी असणार, निवडणूक बिनविरोध होणार का, हे प्रश्न आता उपस्थित राहतात। अगदी रश्मी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी।